महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून 4 एप्रिल 2022 पासून संपूर्ण राज्यभरात महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि बेमुदत बंद आंदोलन सुरू आहे। आमच्या रास्त मागण्यासाठी मागील वर्षापासून पाठपुरावा करतो। मागण्या शासनाने म्हणूनही अजूनपर्यंत नाही, त्यामुळे शासनाला 21 मार्च रोजी आम्ही काळजी लावून आंदोलन होतं। नंतर 23 जुलै निदर्शनं देऊन 20 मार्च सुद्धा निदर्शन आंदोलन केलं। एक दिवस लक्षणीय केलं आणि 4 एप्रिलपासून मुदत आंदोलन सुरू आहे। त्या प्रमुख मागण्यांमध्ये महसूल जी रिक्त पदे आहेत ती त्वरित भरावी अशी मागणी आहे। रिक्त पदे असल्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांवर 2-2, 3-3 दप्तरचा कार्यभार आहे, त्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांना ताणामध्ये काम करावं लागतं। नांगड समितीने जो आकृतीबंधाचा अहवाल दिलेला आहे, त्या आकृतीबंधाच्या अहवालानुसार त्वरित राज्यामध्ये आकृतीबंध लागू करावा अशी सुद्धा आमची मागणी आहे। आणि राज्य सरकारने जो नायब तहसीलदारांचा संवर्ग म्हणून जो GR काढलेला आहे त्याचा आमचा विरोध झाला। आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक महसूल विभागामध्ये त्या विभागात लोकांना पदोन्नती, अव्वल कारकुनांना पदोन्नती देण्यात याव्या, जेणेकरून ज्यावेळेला पदोन्नती आमच्या कर्मचाऱ्यांना किंवा मंडळ अधिकाऱ्यांना मिळते तर त्या वयासाठी या ठिकाणावरून दुसऱ्या विभागामध्ये जाऊ शकणार नाही, कारण 50 ते 55 मध्ये त्यांना पदोन्नती मिळत असते आणि त्या अनेक जबाबदाऱ्या, शिक्षण, कुटुंब, जबाबदारी उतरत्या आणि सुद्धा त्यांना होतात। त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की ज्या विभागामध्ये आपल्याला पदोन्नती मागणी, या मागणीच्या संदर्भामध्ये आम्ही राज्य शासनाकडे वारंवार पाठपुरावा केला आहे आणि राज्य सरकार याबाबत राज्य सरकारने द्यावा अशी विनंती करतो। धन्यवाद। विभागाचे कर्मचारी नाही आहे, पुरवठा विभागाचे कर्मचारी आहे। ते कर्मचारी आपले कंत्राटी कर्मचारी आहेत, ते विभागातले कर्मचारी नाही। संप आहे आमचा, याच्या बेमुदत संप आहे। जोपर्यंत राज्य शासन आमच्या मागण्या मंजूर करत नाही बेमुदत आम्ही थांबवणार नाही।